पणजेचो गुजराती समाज 2025चो नवरात्री उत्सव मनयतले। सोमारा 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर मेरेन पणजेच्या गुजराती समाजान नवरात्र उत्सवाचे आयोजन केला। पणजेच्या महालक्ष्मी देवळांतल्यान हो कार्यक्रम सुरू करतले। उपरांत पणजे जिमखान्यात 9 दीस नवरात्र उत्सव मनयतले म्हूण पणजे गुजराती समाजाच्या अध्यक्षान म्हायती दिली। नवरात्र उत्सवाक सगळ्यांनी मोठ्या संख्येन उपस्थित रावचे म्हूण गुजराती समाजाची अध्यक्ष अर्चना शाह हांणी कळीत केला। मैं आप सबको निमंत्रित करती हूँ हमारे नवरात्रि उत्सव 2025 के लिए। हमारा प्रोग्राम स्टार्ट हो रहा है 22 सितंबर टू 30 सितंबर। सबको आना है। अगर आपको आना है तो एडवांस में कोई भी हमारे पीजीएस मेंबर से कांटेक्ट कीजिए और अपना कूपन लेके बैंड लेके आ जाइए। और हम आप सबकी आतुरता से वेट करते हैं। हमारा जो गुजराती दांडिया उत्सव है वो सिर्फ हमारा नहीं, पूरा भारत का फेवरेट फेस्टिवल है। प्लीज़ कम एंड एन्जॉय इट। मी महालक्ष्मीच्या देवळात आता आणि पुढचे 8 दिवस आम्ही जे नवरात्री साजर करणार आहे। आज आम्ही सुरुवात महालक्ष्मीच्या देवळातून करण्यानंतर आम्ही 8 दिवस म्हणजे 22 तारीख ते 30 तारखेपर्यंत आम्ही पंजिम जिमखानामध्ये साजरं करणार आहे। आणि एक मोठा इव्हेंट 1 ऑक्टोबरला जे दांडिया मस्तीचं इव्हेंट आहे ते गुजरात टुरिझमने स्पॉन्सर केलं आहे, तर ते आम्ही साजरं करणार आहे। मी गोमांतकांचे खूप खूप आभारी आहो की त्यांनी आम्हाला वर्षाचे वर्ष गेले 26 वर्ष आम्हाला झाले समाजाला, पण त्यांनी वर्षाचे वर्ष आम्हाला त्यांनी खूपच पाठिंबा दिला आहे आणि खूपच ते प्रमाणे त्यांनी ते आम्हाला सहकार्य केलं आहे। आणि आता पण आज पण ते लोक सहकार्य करतात, ते बद्दल आम्ही खूप खूप मी आभार मानतो आहे। पंजिम गुजराती समाज एक गोव्यात हे मोठ्या प्रमाणात साजरं करत आहे। आणि यावर्षी आम्ही खूप खूप म्हणजे सगळे लहान मुलापासून 3 वर्षाच्या पुढे तर सिनियर सिटीजन 75 वर्षापर्यंत आम्ही सगळ्यांना प्राइजेस ठेवलेले आहे। ते प्राइज रोजचे रोज आम्ही देणार आहे आणि आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे।